हेलो एवरीवन, वेलकम बैक इन माय यूट्यूब चैनल। तर आज आपण फीवर ऑफ हंगर मध्ये भरलेली ढोबळी मिरची किंवा सिमला मिरची असे देखील याला म्हटलं जातं, तर ही जणजणीत अशी ढोबळी मिरची किंवा सिमला मिरची कशी बनवली जाते हे पाहण्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहत राहा। तसेच चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब आणि बेल बटन दाबून ऑल ऑप्शन सेट करा। इथे आम्ही एक वाटी शेंगदाण्याचं पोट, पाव चमचा हळद, 2 चमचे घरगुती मसाला, 2 चमचे लाल मिरची पावडर आणि तसेच चवीनुसार मीठ घेतलं आहे। इथे या आम्ही ढोबळे मिरची जी आहे त्याच्या सगळ्या बिया काढून त्याला पोकळ करून घेतलं आहे। त्याच्या सगळ्या बिया स्वच्छ हे धुवून त्या ढोबळी मिरची घ्यायची आहे आपल्याला। त्यानंतर ना आपल्याला हे सगळे मसाले एकत्रित करून घ्यायचे आहे। ते नीटसर असे आपल्याला एकजीव करायचे आहेत। त्यानंतर आपण यामध्ये एक वाटी शेंगदाण्याचा पूट टाकणार आहोत, तो देखील आपण यामध्ये मिक्स करणार आहोत। तसंच तुम्ही यामध्ये 1 चमचा धने पावडर टाकून हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्या। त्यानंतर तुम्ही यामध्ये थोडं पाणी टाकून हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्या। छान असं नीट एकजीव व्हायला पाहिजे। आपण यामध्ये फोडणीसाठी 1 मोठा चमचा तेल टाकणार आहोत। त्यानंतर 1 मध्यमचा चिरलेला कांदा टाकणार आहोत। तसेच काही कढीपत्त्याची पानं टाकून ते छान असं परतून घ्यायचं। आता आपण यामध्ये हा जो मसाला आहे तो सगळा भरून देणार आहोत। तसंच जर तुम्हाला हा मसाला थोडासा ओलसर हवा असेल तर तुम्ही हा मसाला थोडा ओला करून देखील यामध्ये भरू शकता। आता आपल्याला 1-1 शिमला मिरची ही भरून घ्यायची आहे। कांदा छान लालसर परतून झाला की त्यामध्ये आपल्याला 1 मोठा चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे, ती देखील छान परतून घ्यायची आहे। त्यानंतर आपण यामध्ये 1 मोठा चमचा बेसन टाकणार आहोत। हे सर्व आता आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे। आपण यामध्ये हा जो स्टफिंगचा मसाला आहे तो देखील आपण यामध्ये टाकून नीट छान असं परतून घेणार आहोत। त्यानंतर थोडंसं ग्रेव्हीसाठी पाणी आणि हा मसाला छान शिजवून घ्यायचा आपल्याला। आता आपण यामध्ये 1-1 शिमला मिरची भरलेली ढोबळी मिरची टाकून घेणार आहोत। तसंच आता ही आपल्याला भरलेली ढोबळी मिरची किंवा शिमला मिरची मंद आचेवर 10 ते 15 मिनटं शिजवून घ्यायची आहे। त्यानंतर आपली झणझणीत अशी भरलेली ढोबळी मिरची तयार होऊन जाईल। व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू सो मच।